अकादमीच्या भारतीय शास्त्रीय नृत्य विभागान निकतोच आपलो वर्सुकी दीस मनयलो। कला अकादमी संकुल बंद आशिल्ल्यान पणजेच्या इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजर्स ब्रगांजा हॉलात कार्यावळ जाल्यो। फॅकल्टी ऑफ इंडिया म्युझिक अँड डान्स तसेच इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजर्स ब्रगांजाच्या जोडपालवान कार्यावळ घडोवन हाडली। उक्तावण सोहळ्याक कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे, फॅकल्टीचो प्रभारी प्रेमानंद आमोणकार, दशरथ परब, MS विनेश आर्लेकर, फ्रांस्क्विना ऑलिव्हेरा आणि हेर मानेस्त हजर असले। वर्सुकी दिसा निमतान इंडिया म्युझिक अँड डान्स फॅकल्टीच्या विद्यार्थ्यांनी विविध कलाविष्कार सादर केले। फॅकल्टीच्या विद्यार्थ्यांक ह्या वेळार मानेस्तांची हस्तुकी प्रमाणपत्रां भेटयली। प्रशिक्षणा खातीर काणकोण ते पेडणे आणि वास्को ते सत्तरी सारकिल्ल्या वाठारांतल्यान भुरगीं हांगा येतात, भोव कश्ट सोंसतात, येताना खूब सपनां घेवन येतात। तांच्या कश्टांचे चीज जाता काय ना हे पळोवप कला संस्कृती खात्याचे काम। फॅकल्टीचे एके विद्यार्थिनीन आपले मनोगत उक्तायले, हेरांनी देख घेवपा सारखे। आपण एक तरी कला जपावी असं सरांनी सांगितलं आणि अशीच एक कला जपण्यासाठी माझ्यामध्ये पेरली गेली माझ्या आईमुळे भरतनाट्यम, शास्त्रीय नृत्य याची कला। आणि यात आकृतीला नृत्याकृतीमध्ये बदलण्यासाठी भर घातलं ते कला अकादमीमध्ये। आणि माझे गुरुवर्य डॉक्टर सपना नाईक, डॉक्टर दीप्ता रूपसुंदरम, डॉक्टर चेतन मूर्ती आणि एका वर्षासाठी का होईना पण श्रीमती मंदिरा जोशी सुद्धा। माझे भाग्यच म्हणायचे की मला असे विद्वान गुरु लाभले आणि आपले सर्वांचेच हे भाग्य आहे। आता आपण सर्व कुठल्या ना कुठल्या अडचणीतून गेलो आहोत इथे पोहोचण्यासाठी, पण आपण ते सर्व अडचणी पार करून इथे पोहोचलो, ज्ञान अर्जित केले आणि त्यामुळेच आपल्याला आजचा हा दिवस बघायला मिळतोय। कुठलीही कला असू दे, नृत्य, वादन, संगीत, कुठलीही कला आपल्याला काही ना काही शिकवते। आणि माझ्या या प्रवासात खारीचा वाटा, बिहाइंड द सीन्स आपण म्हणतो, खारीचा वाटा म्हणायला गेलो तर ती व्यक्ती म्हणजे माझे बाबा। आकृतीचे पुढचे 2 शब्द प्रदीप तामणकर यांनी खूप कष्ट घेतलेत, हाफडे काढलं, काही ना काही कामाचा निमित्त काढून ते मला इथे घेऊन आले। 11 वर्षांचा प्रवास सोपा नव्हता। वास्कोहून पणजी कला अकादमी,
वास्को कला अकादमी वास्को. आणि जेव्हा मी बसमधून प्रवास करायला शिकले तेव्हा काय वास्को टू आल्तीन पॉलिटेक्निक, जिथे बसचं काय गॅरंटी नाही, म्हणून परत बाबाचे कष्ट सुरू. आज या आभार प्रदर्शनाची त्यांना गरजही नाही आणि अपेक्षाही नाही, पण जर आज मी नाही बोलले ना तर आयुष्यात कधीच नाही बोलू शकणार. थँक्यू बाबा. गोवा 365 खातीर डिलन रॉड्रिगीस, जवाहर बर्वे आणि ओमकार देशप्रभू.